तर मला आता सांगायचंय असं की हे सरप्राईज मला खूप छान वाटलं. त्यांनी माझ्या गाडीला जे जे केलंय त्याची लिस्ट मला एक मी सांगते. सिरामिक कोटिंग अर्थातच, स्मोकी आईस, त्याच्यानंतर हायड्रो डिपिंग ऑफ ऑल फायबर पार्ट्स, सीट कवर्स, अँड्रॉइड आणि एक बटरफ्लाय लाईट म्हणजे एक विंग्स लाईट पण म्हणतात त्याला, ते पण मी केलंय. तुम्हाला व्हिडिओ देतेय. मी माझ्या स्टाफची अत्यंत आभारी आहे की त्यांनी इतक्या वर्षांनी मी तशीच माझी गाडी ठेवली होती. त्यांनी खूप छान लुक दिलाय माझ्या गाडीला. मला स्वतःचाच फीडबॅक देताना खूप छान वाटतंय. थँक्यू.